मुख्यमंत्री पदासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी देवेंद्र फडणवीसांना पसंती, सूत्रांची माहिती, मात्र मोदी शहांच्या मनामध्ये काय याची उत्कंठा। आरएसएसच्या मदतीमुळेच राज्यात महायुती 225 पार गेल्याची चर्चा, लाडकी बहीण आणि महायुतीतल्या समन्वयाने विजय सुकर झाल्याचं जाणकारांचं विश्लेषण। अजित पवार यांची राष्ट्रवादीच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड, तर मुख्य प्रतोद अनिल पाटील देवगिरीवरच्या राष्ट्रवादीच्या नवनिर्वाचित आमदारांच्या बैठकीमध्ये निर्णय। महायुती सरकारच्या नव्या मंत्रिमंडळाचा संभाव्य फॉर्म्युला माझाच्या हाती, भाजपला सर्वाधिक 21, शिवसेनेला 12, तर राष्ट्रवादीला 10 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता। महायुतीच्या महानिकालानंतर आता राज्यामध्ये सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग, आज शिवसेना राष्ट्रवादीच्या आमदारांची मुंबईमध्ये बैठक। पहिल्यांदाच महाराष्ट्राची विधानसभा विरोधी पक्षनेत्या विना असण्याची शक्यता, विरोधकांपैकी एकाही पक्षाला 28 जागांचा आकडा गाठता न आल्यानं विरोधी पक्षनेतेपदाची शक्यता धूसर। विधानसभेला डावललेल्या नाराजांना विधान परिषदेवर संधी मिळणार, महायुतीच्या 6 नेत्यांची वर्णी लागणार, कुणाला संधी याकडे लक्ष। चंद्रचूड यांनी सरन्यायाधीशपदी असताना योग्य निकाल दिला असता तर चित्र वेगळं असतं, खासदार राऊतांचा हल्ला बोल, ठरलेला निकाल जनतेवर लादल्याची टीका। तीनशे 363 महिला उमेदवारांपैकी 21 जणींच्या गळ्यात आमदारकीची माळ, 21 महिला आमदारांपैकी 20 सत्ताधारी। महायुतीचे तब्बल 14 उमेदवार 1 लाखांपेक्षा जास्त मताधिक्याने विजयी, धुळ्यातल्या शिरपूरचे भाजपा आमदार काशीराम पावरांना तब्बल 1,45,000 मताधिक्य। आरक्षण लवकर द्या नाहीतर पुन्हा छाताडावर बसू, मनोज जरांग यांचा पुन्हा संघर्षाचा इशारा, सामूहिक उपोषणाची तारीख लवकरच जाहीर करणार। पर्थ कसोटीमध्ये भारत मजबूत स्थितीत, आघाडी 450 जयस्वालचं 1.5 शतक, राहुलची अर्धशतकी खेळी, कोहलीची ही हाफ सेंचुरी। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।